थांब मेला थांब माझ्या खै पाहते पोरगे आता बस मेल्या पोरग्याशिवाय धंदोच ना बघ तरी मेला आता बस उभ्या बघतात काय झाला काय तुमचा तात्मता नाटक लागा काय झाला का माहित ना मुंबई होतो त्या दिवशी सांगते का काय जाऊ नको त्याच्या अरे काय मेला उभी आता चल चल रे चल रे काय चल रे माहिती नाही चल चल गाडी नको चलू का माझे गेले थडे मरांनी सोडून मीच जाऊन बघते काय मंत्री गाडी निमला तापलंय मेल्याने गेला पटली सोडून ती माझा काय अरे निमार लागता मेल्या वेगळी नाही गाडी घेऊन ये मेल्या अरे डिझायर घेऊन ये मेल्या ऊन लागता काय माहिती मोठे पण मारतात हा माझ्याकडे असं ज्युपिटर आणि सांगता स्विफ्ट डिझायर होणार हो आणि फिरता आमच्यावर टेबलची होय तर एकटो मेला कंटाळलोय मी यांचं माहिती आहे अरे शॉपवर बसलोय मी एकटोच आहे रे माझे माका सांगावते पटाचा नाही हसला मा त्यांका पटवून दाखवते बघ वाटले किती हातात घड्याळ हा ना तुका बघून त्या बंद पडला हाक दे मला हाक दे मला रोज तू ओळखीचं वाटतस हळद बघलं असतं रे काहीतरी हळद राहते ना मी तू अनको ना हो दाबोलीच्या शाळेत होतस तू हो तू पण डबलीच्या शाळेत होत हा आम्ही ना 5 जण मैत्रिणी होतो आम्ही डबं खाऊ लागलो ना तर तू येस बटाट्याची भाजी तुका लय माका आवडते बटाट्याची भाजी आवडा म्हणजे तू अनको आणि तू तात मा त्या शंभराता 2 शेणके बांधणार होते त्या अर्चना ती यात मी माता नसंता अगं ती यात मी नसंता चल कोणतरी दुसरा असतात माझं नाव सांगतो सुगा पण तुझं नाव अर्चना ना होय मी मग अर्चना तूच बरं जाऊ दे तू आता काय करतोस काय नाही माझं त्या काजीचो धंदा आहे ना एक्सपोर्ट करूचा धंदा आहे ना काजीचो म्हणजे तू बिझनेस करतो हा मी बिझनेस करतोय मोठा धंदा आहे माझो चांगली प्रगती हा, केलं मग काय तू काय करतोय मी नोकरी करतोय खडे मुंबई मुंबईत गेलं हो बरं मग आता काय जातोय का तू या आता मी वेंगुर्ल्यात जातोय तू काय जात मी पण वेंगुर्ल्यातच जातोय म्हणते तर सोडू मी तुका वेंगुर्ल्यात पण तुझी गाडी बंद पडली आहे ना काय सांगतोय आता तू सांगते तर दुसरी गाडी आडतोय मी नको नको एक जणाची मी वाट बघतोय त्याला बोलवलंय गाडी घेऊन हो तू बघ इलो मी जाते हा मेले तो कुछ झालो मला झाला मारी काम ओळखलंय ना होय होय ओळखलं बरोबर काय जाते का
मालवणी बोलतोय तू? होय रे नामप्रमाण शिकले मालवणी हा. आता. माका सांग तो अनको हा बघ ओळखते त्याला कोण आणतो? अनको त्याची फॅक्टरी आहे ना अनको कांबळी हा अनिकेत कांबळी हा. फॅक्टरी आहे त्याची. हो सांगितलं त्यांनी मका फॅक्टरी असा फॅक्टरी हा असं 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 होय होय. फॅक्टरी दाखवते ना फॅक्टरी हळेसून वर गेले माहिती हा. का होतं होय हा? हो. दाखव ना. चल दाखवते तुला फॅक्टरी काय सांगतो काल काय म्हणतो मोठे बनलं होतं फॅक्टरी कसली आहे? हो दाखवते तुला फॅक्टरी टाकायचं बघितलं माता फॅक्टरी कशी आहे तिची. भारी प्रगती केली आता त्याची. चल दाखवते एक काम कर तू जा पुढे नाहीच काम तू फॅक्टरी आहे दिसतली बघ जा. मी येतो ना आम्ही असे नाही सर नाही जा जवळ जा अरे पण माका एवढा का माहित नाही तू जा ना जोर असतो असतो जरा पुढे जा. जाऊ पण. ठीक आहे बघ ओ फॅक्टरी काय असा तू ही तुझी फॅक्टरी असा अरे ह्या काम करतस त्याच्यात लाजा किती वया सांगायचं ना काय काम करतोस का तिकडे मुंबईत मानण्यापेक्षा ना ह्या काम उलट चांगला कष्ट करून ह्या करतोस ना लाजा किती वया काय मला खोटं म्हणतो दिल ऐसा किसी ने ह्या काम ना मानायचं आणि माहिती पांडग्याच असतं मेल्यांच्या पट्टी मारली ना स्वतः उपाशी मेल्याने मेल्याने मागा उपाशी मारते राहून दे मारा दे वाजली किती बोल ना मग पटकन काय मध्येच काय अरे टाइम किती झाला हातात घड्याळ ना तुका बघून तर बंद पडला अरे एक नंबर आता घ्यायचंय बदलून टाक हो फॅक्टरी काय असा तर फार जनता जरा जरा हो तू पाठी आहे वरच्या पाठी आहे जरा थोडी पाठी आहे हा पाठी आहे, हे पाठी आहे अजून बस बस थोडी अजून पाठी आहे चालता चालता हा चल आता चाल पुढे स्टार्ट हो फॅक्टरी काय असा आधीच पडले रे सगळे एकदम बरोबर अरे आवाज